प्रत्येक आत्मा वाईटच असेल असं नाही, आणि जरी ती वाईट असली तरी तिला वाईट पाडण्यास कोणी ना कोणी नक्कीच भाग पडला असेल, असं देखील असू शकतं ना. न्याय भाग 1. पण आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब आत्ताच करा. त्याने मी मोटिवेट देखील होतो आणि आपण देखील पुढचे येणारे व्हिडिओ नक्की पाहू शकता. रवी फक्त 2च मिनिटं आले. मी गडबडीने रेश्मा ही ऑफिस खाली आली. अगं काय रेश्मा, किती वेळ? बघतेस ना घड्याळमध्ये 10:30 वाजले आहेत. रेश्माने गमतीमध्येच रवीची माफी मागितली आणि ती गाडीमध्ये बसली. रेश्मा ही कामाला एका IT कंपनीमध्ये होती. हिची कंपनी गावापासून साधारण 1 तास लांब एवढ्या अंतरावर होती, म्हणून रेश्माचं येणे जाणे हे रोजचेच होते. पण आज फार उशीर झाला होता, म्हणून रवी हा तिला घ्यायला आला होता. रवी देखील पेशाने वकीलच होता. आता हळूहळू करून शहर मागे जाऊ लागले होते. रवीने आपल्या गाडीचा व्हॉल्यूम फुल केला होता. साधारण पाऊण तास झाला असेल. गावची हद्दही आता सुरू होणार होती. पण रवी बोलला, इथून उजवीकडेच एक शॉर्टकट आहे. हा, इथे रात्रीचं कोण फिरकत नाही. पण हो, रस्ता थोडा चांगला आहे, आपण इथूनच जाऊ. तशी रेश्मा बोलली, हो पण बाबांनी माहिती ना काय बोललंय, कोणत्याही शॉर्टकटनी येत जाऊ नका. अगं बाबांना कुठे कळणार आहे. रवी रेश्मालाच बोलला आणि काही वेळाने रवीने आपली गाडी उजवीकडे वळवली. ते त्या शॉर्टकटच्या दिशेने जाऊ लागली. इकडे गाडी ही कच्च्या रस्त्यावर देखील 50-60 एवढ्या वेगानेच जात होती. कधीतरी 50-40 अशी देखील होत होती. सगळीकडे पूर्णपणे अंधार पसरला होता. गाव बोलले की शेतीही आलीच, म्हणून आजूबाजूला मोठमोठे उत्सव होते. तसेच काही ठिकाणी नारळाची झाडे देखील होते. आणि रेश्मा रवीला बोलली, हे शेवटचा वेळ हा, यापुढे आपण इथून यायचं नाही. बघ किती भयंकर वाटतंय. हो बाबा, नाही यायचं बस, पण आता घरी तरी जाऊया, रवी रेश्माला बोलला. साधारण 5 मिनिटं झाले असतील. रवीला हेडलाईटच्या त्या उजेड्यामधून साधारण एक 30 ते 35 वर्षाचा माणूस चालत असल्याचा दिसला. रवी रेश्माला बोलला, अगं बघ ना, एवढ्या रात्रीचं या रस्त्यावरनं कोण कसं जाऊ शकतं, किती डेअरिंग बाज आहे. आणि हळूहळू करून तो माणूस जवळ येऊ लागला. आणि अचानकच रवीने त्याच्याजवळ गाडी थांबवली. रेश्माने चिडतच रवीकडे पाहिले. रवीने त्या विंडोची काच खाली केली आणि विचारले, ओ भाऊ, ओ भाऊ, जायचंय का हो तुम्हाला कुठे? पण तो माणूस जणू त्याच्याच दुनियामध्ये हरवला होता. त्यांनी यांच्याकडे नजर देखील फिरकवली नाही आणि तो तसाच एकटक सरळ चालत राहिला. रवीला देखील आश्चर्य वाटले. काही पावलं तो पुढे निघून गेला होता, म्हणून रवीने रेश्माकडे बघतच पुन्हा आपली गाडी त्याजवळ नेली आणि पुन्हा विचारले, ओ भाऊ, फार अंधार झाले आहे, तुम्हाला कुठे जायचंय का, गावात सोडू का? पण त्याने देखील न ऐकल्यासारखे केले आणि तो पुन्हा पुढे जात राहिला. कमाल आहे बघ ना, एकतर आपण याचीच मदत करतोय, त्यात हा एवढा आकडतोय. रवी आता संतापूनच बोलला होता, तर मी तुला बोलले होते या ठिकाणून नको येऊ. पाहतोयस ना कसे विचित्र माणसं आपल्याला दिसतात. हा नक्कीच दारू वगैरे पिला असेल, इथून लवकर चल. रवीने देखील रेश्माचे ऐकले आणि त्याने गाडी त्या माणसाच्या बाजूने वेगवान गतीने पुढे नेली. इकडे दोघंही आपल्यामध्ये बोलण्यात व्यस्त होते. साधारण 2च मिनिटं झाले असतील. हेडलाईटच्या उजेडामध्ये पुन्हा तो माणूस तिथून चालत जाताना दिसला. अरे, हा असा कसा काय आला? आत्ताच तर आपल्या मागे गेला होता. रवी हा आश्चर्याने रेश्माकडे बघत बोलला. रवी, हे काय आहे? रेश्माच्या मनात थोडीफार का होईना पण भीती बसली. रवीने गाडी पुन्हा त्या माणसाच्या बाजूने नेली. यावेळेला रवीने बाजूने नेताना त्याच्याकडेच पाहत होता, पण त्याची नजर यावेळेला हल्ली देखील नाही. आणि पुन्हा ते दोघं त्याच्या बाजूने पुढे निघून गेले. आला असेल मधून कुठून तरी, रवी रेश्माला धीर देतच बोलला. इकडे पुन्हा 2 मिनिटं गेले असतील. तोच माणूस त्याच गतीने हा त्यांच्या समोरून चालत जात होता. यावेळेला मात्र रवी संतापला
पण मनात धडकी भरली. त्याला आठवले की त्याच्या घरच्यांनी आणि बाबांनी सांगितले होते की कधी या रस्त्यावरून येत जाऊ नको. इकडे लोकांना वेगवेगळ्या प्रकारचे भास होतात. यावेळेला देखील गाडी रवीने त्याच्या बाजूने नेली, पण रवीने त्याच्या नजरेत नजर नाही मिळवली. रेश्मा देखील एकटक शांत बसली होती. कदाचित या दोघांना समजले होते की आपण कुठल्या तरी संकटामध्ये सापडलेलो आहोत. रवीने आता गाडीचा वेग हा वाढवला होता. गाडी आता 70-80 या वेगवान गतीने तो चालवत होता आणि काही क्षणातच तोच माणूस यांच्या पुढे त्यांना दिसला. रवी, अरे आपण कुठे फसलोय? आपण अडकलो. तुला बोलले होते ना नको यायला. रेश्मा, धीर घे. मला माहिती आपण कुठे फसलेलो आहोत, पण धीर घे, आपण इथून निघू. पण खऱ्या अर्थाने रवी देखील घाबरला होता. त्याने गाडीचा वेग पुन्हा वाढवला. तो माणूस त्याच गतीने मागे गेला. इकडे रवी गाडी चालवतच होता. त्यांनी हळूहळू करून 80-90 एवढी गती पकडली होती. पण साधारण 2-3 मिनिटं झाले होते. तो माणूस यांना दिसला नाही, म्हणून दोघांनी सुटकेचा श्वास घेतला होता. रवी, बोलले होते ना नको इथून यायला, का ऐकत नाहीस माझं? रेश्मा रवीकडे चिडतच बघत बोलली. हो, मला माहिती माझी चूक झाली. रवीला देखील माहित होतं की आपण कुठे अडकलो होतो. एवढे बोलणे पूर्ण झालेच होते. रवीने साईड मिररमध्ये पाहिलं. ते पाहताच त्याच्या अंगावर शहारे आले. रवीला घाम फुटू लागला. त्याचे तोंड एक प्रकारे सुकू लागले होते. रवीने पटकन पुढे बघितले आणि गाडीची वेग ही अगदी 110-120 अशा वेगाने पळू लागला. कारण की रवीच्या गाडीच्या मागे तोच माणूस पळत होता. रेश्मा, मागे बघू नकोस, चुकीने मागे बघू नकोस. रेश्माला रवीचे बोलणे समजले, तरी थोडंसं धाडस करून तिनेही मागे पाहिलेच. तर तिने असे पाहिले की त्या माणसाचे दोन्ही डोळे फुटलेले आहेत. तोंडामधनं रक्त वाहत आहे. डोक्याची अवस्था काही वेगळी नाही. सफेद शर्ट असून देखील तो रक्ताने माखलेलाच होता. इकडे रेश्मा जोरात ओरडली. रवी, गाडी लवकर घे, नाहीतर आपण याच्या तावडीमध्ये सापडू. काही काळ असाच पाठला चालू होता आणि हळूहळू करून त्या अंधारामध्ये तो अदृश्य झाला. दोघांनी एकमेकांवर बोलणे टाळले. आता हळूहळू करून गावची हद्द जवळ येऊ लागली होती. तसंच रवी बोलला, झालं, सुटलो आता इथून. रवीच्या तोंडातून एवढे वाक्य पूर्ण पडलेच होते आणि त्यांच्या समोरूनच तोच माणूस त्याच अवस्थेमध्ये, डोळे फुटलेले, तोंडातून रक्त येत होतं. सफेद शर्ट जो पूर्णपणे रक्ताने माखलेला होता, अगदी गाडीच्या दिशेने त्यांच्याच दिशेला धावून येत होता. दोघांची गती अगदी वेगवान होती. काही क्षणात दोघांची धडक होणारच, पण त्याच क्षणी रवीने गाडी ही उजवीकडे वळवली आणि एका झाडाला धडक मारली. सीट बेल्ट घातले असल्यामुळे दोघांचेही प्राण वाचले होते. आश्चर्य म्हणजे दोघांना इजा झाली नव्हती. रवी, निघूया इथून, गाडी लवकर घे. रेश्मा रडू लागली होती. पण काही काळ का होईना रवीच्या डोळ्यासमोर अंधार पसरला होता. आपल्यावर आता काय घडले हे त्याला विश्वास बसत नव्हते. रवीने आपली गाडी पुन्हा चालू करण्याचा प्रयत्न केला. सुदैवाने ती चालू देखील झाली. पण त्यांना त्यांच्या समोरच्या काचेमध्ये दिसले. तिकडे लिहिले होते की मला न्याय द्या किंवा यापुढे इथून येऊ नका, नाहीतर. रवीने अगदी त्याच क्षणी गाडी ही कशी बशी करून त्या हद्दीच्या बाहेर आणली आणि आपल्या गावामध्ये आणली. देवाचे आभार मानून ती गाडी त्यांनी आपल्या घराच्या बाजूला लावली. दोघंही खाली उतरले आणि त्यांनी पाहिले की ज्या लाल रंगाने तिकडे लिहिले होते की मला न्याय द्या किंवा, ते आता पूर्णपणे मिटले होते. ज्या गाडीने मगाशी एवढा मोठा ठोकर खाल्ला होता, ती गाडी
अगदी नवी कोरी अशी उभी होती. क्षणभर दोघांना विश्वास बसत नव्हता की यांच्यावर काय झालेले आहे. दुसऱ्या दिवशी रविवार होता. दोघंही सकाळपर्यंत झोपू शकले नाही. पण पूर्ण रात्र रवीला ती एकच गोष्ट आठवत होती. मला न्याय द्या. याचा अर्थ काय असेल? रवींनी पूर्ण गावामध्ये चौकशी केली, तर कोणालाही काही सांगता आले नाही. याचे उत्तर कोणालाच देता आले नाही. पण रवीच्या मनात तेच दृश्य सारखे दिसत होते. मला न्याय द्या. संध्याकाळचा रवी आपल्या पत्नी रेश्माला बोलला, रेश्मा, काल हे आपल्यावर झाले. आपण वाचलो, उद्या देखील कोणाबर होईल. ते वाचतीलच असे नाहीत. स्पष्ट बोल. रेश्मा रवीला बोलली आणि रवी बोलला, मला न्याय द्या, नाहीतर इथे येऊ नको. हे काय होतं रेश्मा? तो माणूस हा कोण होता? याचं मला उत्तर भेटलं नाही, आणि याच उत्तरासाठी मी आज पुन्हा तिथे जाणार आहे. रवीच्या तोंडातून हे धाडशी शब्द पडले होते. रवी, वेडा झालायस का? तुला समजत नाही का? रेश्मा रागवतच बोलत होती. रेश्माचं रागवणं हे स्वाभाविक होते. तासभर दोघांमध्ये हे बोलणे चालूच होते. पण आपल्या नवऱ्याच्या हट्टामुळे रेश्मा देखील तयार झाली. पण रेश्माने एक अट ठेवली, रवी, तू चाललायस, पण तुझ्यावर मी पण येणार. रवीला देखील माहीत होते की जर ही अट पूर्ण केली नाही तर त्याला जाता येणार नाही. म्हणून रवीने देखील होकार दिला. पण शेवटी आत्मा ती आत्माच. असं काय झालं असेल जी प्रत्यक्ष एक आत्मा ही न्याय मागत होती? नेमकी रवी आणि रेश्माच हे तिला का भेटले? रवी आणि रेश्मा पुन्हा तिकडे जाणार होते, पण त्या आत्म्याने लिहिण्यानुसार जर न्याय देता आला नाही तर तिथून पुन्हा जाणे हे शक्य नव्हते. रवीचं हे धाडसाचं पाऊल हे त्याच्याच जीवावर बेतणार, की तो त्या आत्म्याला जर त्याला न्याय पाहिजे असेल तर तो न्याय देणार? सगळ्यात आश्चर्याचा प्रश्न म्हणजे तो एक आत्मा असून देखील त्याला न्याय का पाहिजे असेल? त्याच्यापेक्षा देखील शक्तिशाली कोणी असेल? इकडे जर आत्म्यालाच त्याचा सामना करता येत नसेल तर रवी आणि रेश्मा त्याचा सामना कसा करणार? हे सर्व जाणून घेण्यासाठी आवर्जून पहा न्याय भाग 2. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, नसेल आवडली तर डिसलाईक. आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बेल नोटिफिकेशन नक्की दाबा. भेटूया पुढील भागांमध्ये.